नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी मिठी शेव बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य, ही बारीक शेव आहे बघा, भाजकी शेव आहे। ही 100 ग्रॅम शेव घेतलेली आहे। ही 50 ग्रॅमपेक्षा जास्त साखर आहे। काजू 10 ते 15 काजू आहेत बघा, 2-2 भाग केलेले आहेत। हे 10 बदाम आहेत, त्याचे 2 तुकडे असे केलेले आहेत बघा। चारोळी आहेत, ही वेलची 2 वेलची आणि जायफळ आहे। पिस्ता आहे 10 ते 15 पिस्ते, त्याचे 2-2 तुकडे करून घेतलेले। सुको खोबरं आहे बघा, असं पातळ कापून घेतलेलं आहे। मनुके आहे, केसर आहे आणि ही गाईचं देशी तूप आहे। कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकूया। हे देशी तूप आहे गाईचं, कोणतं पण टाकलं तरी चालतं। गरम होऊन देऊया चांगलं। आपलं बघा तूप विरघळलेलं आहे, तर गॅस आता एकदम बारीक करायचा, फास्ट गॅस करायचा नाही। आणि ह्याच्यामध्ये हे थोडी भाजलेली असते बघा ही शेव, तरी अजून एकदा आपण थोडीशी भाजायची। 1-2 मिनटं आपण हलवून घ्यायचे फक्त, असं बघा एकसारखं हलवून घ्यायचं। आणि जर तसं आपल्याला हलवता आलं नाही तर असं हात घालून थोडंसं पलटी करायचं आणि एकसारखं थोडं लालसर असं भाजून घ्यायचं चांगलं। हे बघा आपल्या बारीक गॅसवर मी भाजलेलं आहे, तर आपल्या ह्या शेवाळ्या बघा भाजलेल्या आहेत। आता मी गॅस बंद करते। हे बघा आता आपले भाजलेत ना, मी आता काढून घेते प्लेटमध्ये एका। शेवाळ्या बघा मी काढून घेतलेले आहेत, आता थंड व्हायला थोड्या ठेवलेत। आता हे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपण 1 चमचा तूप टाकायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं। आपलं बघा 1 चमचा तूप टाकलेलं गरम झालेलं आहे। ह्याच्यामध्ये काजू बारीक गॅस करायचा, बदाम, पिस्ता, चारोळे, खोबरं आहे बघा, सुको खोबरं आहे, मनुके, हे थोडे भाजून घ्यायचे, जास्त भाजायचं नाही, थोडंसं भाजायचे। हे भाजलेलं आहे बघा, आता हे मी काढून घेते। कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा हा माझा अर्धा लिटरचा ग्लास आहे, ह्यातलं अर्धं पाणी वतायचं बघा बघा। अर्धा लिटरमधलं थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे आणि चांगलं गरम होऊन द्यायचं। त्याच्यामध्ये आपण साखर टाकूया। ही 50 ग्रॅमपेक्षा जास्त साखर आहे, तुमच्या गोडीप्रमाणे टाका, कमी जास्त। आणि 2 विलायची आहेत बघा, अशा सोलायच्या थोड्याशा, असं तोंड उघडायचं हे असं, आणि पाणी चांगलं उकळून द्यायचं। आपण ह्याच्यामध्ये बघा ही जायफळ आहे, थोडंसं जायफळ आपण खिसून टाकूया। हे बघा एकदम थोडंसं टाकलं, 1 चिमूटभर। आणि हे केसरचे 4-5 हे आहेत बघा, केसर टाकलेलं। आता हे चांगलं पाणी उकळून द्यायचं। हा खायचा कलर आहे बघा, थोडासा आपण कलर टाकूया बघा, 1 चिमूट कलर फक्त घेतला आहे मी। मिक्स करूया चांगलं। साखर बघा आपली चांगली वितळलेली आहे, आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया। चांगलं उकळलंय बघा आपलं, ह्याच्यामध्ये ह्या शेवाळ्या टाकून घेऊया। अर्धा पाकिट आहे शेवाळ्यांचं, अर्ध्या पाकिटला मी 50 ग्रॅमपेक्षा थोडीशी जास्त साखर टाकलेली आहे। हे बघा आता मिक्स केलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅस करायचा, फास्ट गॅसवर करायचं नाही बघा। एकदा पाणी उकळलं की नाही की बारीक गॅसवर ह्या शेवाळ्या टाकून घ्यायच्या। शेवाळ्या जर चांगल्या भाजल्या ना तर एकदम सुटसुटीत होतात। आता ह्यात आपण बदाम काजू जे भाजलं होतं ना, हे सगळं हे भिजत नाही घालायचं, शिरकुर्मा करायचा असेल तरच भिजत घालायचं। आणि बारीक गॅसवर हे पण भाजून घ्यायचं चांगलं। मिक्स करून घेऊया। काजू बदाम बघा मिक्स करून घेतल्यात। गॅस एकदम बारीक आहे, फास्ट गॅसवर करायचं नाही आहे। आता ह्याच्यावर आपण 1-2 मिनटासाठी झाकण ठेवूया। आपण बघा हे 2 ते 3 मिनटं झाकून ठेवलं होतं बघा, एकदम सुटसुटीत आणि छान झालेली आहे ही मेथी शेवाई आपली। जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।